स्वाती स्वतःशीच बोलत होती. असेच कित्येक वेळा जेवणावरील गप्पा झाल्यानंतर तिने आईच्या डोळ्यातील भाव पाहिले, पण नक्की काय ते समजू शकले नाही. परंतु ह्यामागील गुपितसुद्धा तिला लवकरच समजलं. जेव्हा स्वाती सुट्ट्यांमध्ये 2 दिवसांसाठी माहेरी गेली होती, एकदा स्वाती आईच्या खोलीत आईसोबत गप्पा मारत बसली होती. तितक्यात ताई, चला जेवण करून घ्या. चारू वहिनी आईच्या खोलीत येऊन स्वातीला म्हणाली. चल आई, तू सुद्धा चल जेवायला, स्वाती उठता उठता आईला म्हणाली. अरे नाही ताई, आईंना का त्रास द्यायचा, त्या इथेच जेवते, तुम्ही चला. चारू बोलली. पण वहिनी, पण बिन काही नाही, तुम्ही चला, आईचे गुडघे दुखतात. म्हणून त्या खोलीमध्ये जेवताना चारू स्पष्ट शब्दात बोलली. मग वहिनी, माझे जेवण आईसोबत वाढा, आम्ही दोघे मिळून जेवू, असं स्वाती म्हणाली. यावर चारू काही बोलली नाही, पण स्वातीला स्पष्टपणे भासले की चारूला हे काही आवडले नाही, की ती चुपचाप निघून गेली आणि ताटात पुरी भाजी, रायता, लोणचे आणून घेऊन आली आणि आईसाठी खिचडी. आई, काय ग हे, तू हे सर्व नाही खाणार का? स्वाती गोंधळून गेली. चारू म्हणाली, अहो ताई, आईंना हे सर्व पचत नाही, त्यामुळे मी रोज त्यांना खिचडी आणि डाळच देते. चारूचं हे बोलणं ऐकून बोलून निघून गेली. आईने नाईलाजाने खिचडी प्लेट उचलली, पण तिचे लक्ष स्वातीच्या ताटाकडेच होते. स्वाती सुन्न झाली. तिने आईच्या तोंडात एक घास पुरीचा तोडून घातला, पण प्रत्यक्षात आईने नकार दिला. आईच्या डोळ्यात तिचे तेच भाव बघितले जे व्हिडिओ कॉलवर पाहिले होते. माहीत नाही वहिनीची भीती होती की मुलीच्या भरवण्याचा मोह, तरी पण स्वातीने सर्व जेवण आईला भरवलं आणि स्वतः खिचडी खाऊ लागली. 2 दिवस स्वाती तिथे होती आणि आईला तिचं जेवण भरून स्वतःच खिचडी खात राहिली. आई खूप नकार देत असायची, पण स्वाती मात्र हट्ट करून आईला भरवत असायची. दादा, मी काही दिवस माझ्याकडे घेऊन जाऊ? घरी जाण्याआधी स्वातीने तिच्या भावाला सार्थकला विचारले. अगं वेळी आहेस का? लोक काय म्हणतील, मुलगा आईला त्रास देत असेल म्हणून आई मुलीच्या घरचे सासरीला राहते. सार्थक रागाने म्हणाला. अगं बरोबरच तर बोलत आहे हा मुलगा. मुलीच्या घरी आई जाते हे चांगले नाही दिसत. तू आरामशीर जा, माझी काळजी करू नको, मी इथे खुश आहे. मुलाचे बोलणे ऐकून आई म्हणाली. स्वातीने खूप हट्ट केला, पण बहुतेक आईचा काही इलाज नव्हता. स्वाती उदास मनाने परत आली.
काही दिवसानंतर आईच्या मृत्यूची बातमी आली. सर्व काही संपलं. स्वातीला माहिती होतं की आई किती तळमळत गेली आहे, पण एक मुलगी असल्यामुळे तिला काही इलाज नव्हता. स्वाती एकटीच आईच्या श्राद्धाला पोचते. आज आईच्या श्राद्धासाठी 56 पदार्थ बनवले होते. सर्वजण आनंदाने खात होते. चारू आणि सार्थकचे कौतुक करण्यात कोणीतीही कसर सोडत नव्हते. त्यांना जगातील सर्वात चांगला मुलगा आणि सर्वात सून म्हणत होते. आईच्या गेल्यानंतर सुद्धा एवढा विचार करत आहेत आईसाठी, मग जिवंत असताना केवढी सेवा केली असेल. स्वाती दुःखी होऊन आईच्या फोटोकडे बघताच आईच्या डोळ्यामधील भाव स्वाती अजूनसुद्धा साफपणे बघत होती. ताई, चला तुम्ही सुद्धा जेवण करून घ्या. आता चारू येऊन स्वातीला म्हणाली, जी आईच्या खोलीत आईच्या फोटो छातीशी धरून रडत बसली होती. नाही वहिनी, मला नाही जेवायचं आहे, स्वाती बोलली. पण का? तुम्ही नाही जेवलात तर आईचा आत्मा कसा तृप्त होईल? चारू बोलली. वहिनी, ज्या जेवणासाठी माझी आई जिवंत असताना तळमळत राहिली, ती आता कशी तृप्त होऊ शकते? विचार करून बघा एकदा. आज आई तुम्ही पदार्थाचा ढीग लावत आहेत. आई जिवंत असताना जर तिच्या आवडीच्या पदार्थाचे 2 घास खाऊ घातले असते तर आई तशीही तृप्त झाली असती. तेच तर आईचे खरं श्राद्ध असते. हे जे काही होत आहे हा फक्त एक दिखावा आहे. यामुळे आई कशी तृप्त होऊ शकते? आणि ज्या घरातून माझी आई अतृप्त होऊन गेली त्या घरात मी कसं काय जेवण करू शकते? स्वाती चिडून बोलली. तेव्हा तिथे सार्थकसुद्धा आला. देवाच्या काठीला आवाज नसतो. दादा, वहिनी जेव्हा कोणावर पडते ना, तेव्हा जखम खूप खोलवर आणि न भासणारी असते. तुम्ही सुद्धा 2 मुलांचे आईबाप आहात, पण मी देवाकडे प्रार्थना करेल की त्यांनी कधीही तुम्ही जिवंत असताना अतृप्त ठेवू नये. आईने तर तिचा वनवास भोगून कुठेतरी नवा जन्म घेतला असेल, पण तुमचं आयुष्य अजून खूप मोठं आहे. स्वाती हे बोलून आईचा फोटो घेऊन निघून गेली. मागे चारू आणि सार्थकची मान लाजेने झुकले. मित्रांनो, आईवडिलांची सेवा जिवंत असताना करा. तृप्त करणं खरं श्राद्ध आहे. त्यांच्या मृत्यूनंतर तुम्ही किती 56 भोग बनवा, सर्व